नमस्कार मंडळी, मी महेश जाधव. ऑल इन वन इन मराठी या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण गुगल फॉर्म मधून प्रश्नपत्रिका कशी तयार करायची किंवा गुगल फॉर्मचा वापर कसा करायचा या सिरीज मधील तिसरा भाग बघणार आहोत. या भागामध्ये आपण गुगल फॉर्म मध्ये प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका एखादा घटक निवडून प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका पूर्ण करणार आहोत. त्यामधील प्रश्नांचे विविध प्रकार आहेत, ते सर्व प्रकार आपण इथं पाहणार आहोत. तर चला आपण सुरू करू. पण तत्पूर्वी हा व्हिडिओ आवडला आपल्याला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, माझा चॅनल शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर आणि बेल बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. तर सुरू करू आपण गुगल ड्राईव्हचा वापर मोबाईलवर कसा करायचा. तर मागच्या भागामध्ये आपण बरंच सेटिंग वगैरे पाहिलेलं आहे. तर आता इथं आपण पहिल्यांदा नाव टाकू. इयत्ता 6वी असं मी विषय निवडलेला आहे आणि मग खालच्या बाजूला त्या घटकाचं नाव टाकतोय. सायकल म्हणते मी आहे ना, असे आपल्या घटकाचं नाव आहे. सायकल म्हणते मी आहे ना. तर इथं आपण त्या विद्यार्थ्यांचा ईमेल साठी आपण रिक्वेस्ट केलेली आहे. जर आपल्याला हे ईमेलची रिक्वेस्ट नको असेल तर आपण चेंज बटनावर क्लिक करून तिथले टिकमार्क ईमेलचे काढून टाकले तर आपल्याला त्यांचा ईमेलची आवश्यकता त्यांना राहणार नाही. प्रश्नपत्रिका सोडवणार आहे त्यांना. आता आपण पहिला प्रश्न घेऊ. बाय डिफॉल्ट तिथं मल्टिपल चॉईस येते, पण आपल्याला विद्यार्थ्यांची नाव आपल्याला हवं आहे म्हणून आपण प्रश्नाचा प्रकार बदलू. शॉर्ट आन्सर असं निवडू आणि इथं आपण पहिल्यांदा विद्यार्थ्याची माहिती म्हणून त्याचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे तो खाली इथं नाव उत्तरादाखल नाव टाकेल. इथं तुम्ही कोपऱ्यावर 3 टिकल्यावर क्लिक केलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन म्हणून एक ऑप्शन येते. याच्यामध्ये तुम्ही त्या प्रश्नाच्या संदर्भातल्या काही सूचना असतील तर आपण इथं देऊ शकतो. म्हणजे समजा आपल्याला नावच लिहिताना त्याला आडनाव आधी लिहायचं असेल असं सांगायचं असेल तर आपण इथं त्या पद्धतीनं इथं सूचना देऊ शकतो. आता हे प्रश्न आहे नावाचा, त्याच्यामुळे याला गुणदान द्यायची गरज नाही म्हणून आपण आन्सर की वर जायचंय आणि आन्सर की वरचा जो गुणदानाचा पॉइंट आहे 1 मार्क तो 0 करायचा आणि डन करायचं. म्हणजे या उत्तराला त्याला गुण द्यायची आवश्यकता किंवा गुण मिळणार नाही, तो गुणाच मोजला जाणार नाही. त्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाला ऍड करू. ऍड क्वेश्चन मधून दुसरा प्रश्न ऍड करायचा. इथं पण आपण विद्यार्थ्याची थोडीशी माहितीच घेणार आहोत. त्यामध्ये आपण इयत्ता आणि तुकडी असं घेऊ. यालाही आपण गुण देणार नाहीये. इथे एक आपलं ऑप्शन आलेलं आहे नंबर आणि हे ते आपण रिमूव्ह करून टाकू. रिमूव्ह बटनावर क्लिक केलं की ते रिमूव्ह होऊन जाईल. ऍड क्वेश्चन आपण घेतलाय, पण तत्पूर्वी आपल्याला वरच्या प्रश्नाला गुण द्यायचं नाही आहेत म्हणून त्याचे पण गुण आपण काढून टाकणार आहोत. आन्सर की वर जाऊन आपण पुढचा प्रश्न इथून पुढे आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात होईल. याच्यामध्ये बरेचसेच प्रश्न प्रकार आहेत. त्यातला आपण पहिला प्रश्न हा शॉर्ट आन्सरच घेणार आहोत.
आता इथं आपण पहिला प्रश्न लिहू. सायकलच्या रबरी टायरचा शोध कोणी लावला, असा आपला पहिला प्रश्न असेल. इथून आपली प्रश्नपत्रिका सुरू झाली खऱ्या अर्थानं. तर इथं हे आपण रिक्वायर करायचं, म्हणजे प्रश्न त्यानं सोडवलाच पाहिजे. कुठलाही प्रश्न अपूर्ण ठेवायचं नाही किंवा सोडायचा नाही, म्हणून तिथं रिक्वायर करायचं. आता इथं डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिहिणार आहोत की फक्त त्या संशोधकाचं नाव लिहा. आता आन्सर की, कारण आपल्याला ह्याला गुण द्यायचे आहेत आणि त्यानं दिलेलं आन्सर उत्तर जे आहे ते आपल्या उत्तराशी मॅच झालं तर त्याला 1 मार्क मिळेल. म्हणून बरोबर उत्तर आपण इथं टाईप करणार आहोत. करेक्ट आन्सर आपण लिहायचं आहे. आपण इथं त्या संशोधकाचं फक्त नाव लिहिणार आहोत. याच्यामध्ये अजून एक आहे, मार्क ऑल अदर आन्सर इनकरेक्ट. आणि हे सोडून जर वेगळं काही त्यानं दिलं असेल तर ते उत्तर चुकीचं असेल. रिक्वायर करू. आपण पुढचा प्रश्न घेऊ. ऍड क्वेश्चन मधून आपण पुढचा प्रश्न घेऊ. तो आपण मल्टिपल चॉईस असा निवडलाय. पहिलं ऑप्शन दिलाय आपण बाईक, दुसरे दिले सायकल आणि तिसरं दिलेलं आहे आपण घोडा. या तिन्हीपैकी योग्य उत्तर असेल त्याला टिक मार्क तो करेल आणि त्याला गुण मिळतील. आन्सर की मध्ये आपण बरोबर उत्तरावर टिक मार्क करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर टिक मार्क इथं येते आणि मग डन करायचं आहे. म्हणजे आपल्याला त्याला उत्तर हे दिलंच पाहिजे आधी, त्याशिवाय उत्तर मॅच करणार नाही आणि त्याला गुण मिळणार नाही. आपले 2 प्रश्न तयार झालेले आहेत. 2 प्रकारचे प्रश्न आपण वापरले त्याच्यामध्ये, शॉर्ट आन्सर आणि मल्टिपल चॉईस. आता आपण तिसरा प्रश्न ऍड करू. त्याच्यामध्ये आपण प्रश्न प्रकार निवडू. चेकबॉक्स. म्हणजे बॉक्स येईल, त्या बॉक्सवर, उत्तराच्या बॉक्सवर क्लिक करायचे. तसं पाहिलं तर मल्टिपल चॉईस आणि चेकबॉक्स याच्यामध्ये खास फरक नाही. पहिलं ऑप्शन आपण टाकतोय, दुसरं सायकल आणि तिसरं बाईक. इथं सुद्धा आपण योग्य उत्तराला टिक मार्क करायचं आहे. सायकल आपले योग्य उत्तर आहे. टिक मार्क करून आपण डन करतोय. आणि सगळे प्रश्न आपण रिक्वायर करतोय की त्याने सोडवलेच पाहिजेत. एखादा प्रश्न राहिला तर आपली प्रश्नपत्रिका सबमिट होणार नाही. आता पुढचा प्रश्न आपण घेतोय आणि त्याला पर्याय आपण
प्रश्नाचा प्रकार आपण बदलतो आता इथं ड्रॉपडाऊन हा प्रकार आपण निवडतोय. प्रश्न टाईप करू आपण इथं आता. त्याचे दुसरे नाव काय आहे आणि ड्रॉप डाऊन मध्ये दुचाकी आणि मोटार बाईक अशा आपण 2 ऑप्शन टाकलेले आहेत. हा तिसरा प्रकार आपण निवडलेला आहे. आणि याचं आन्सर कीवर आपण दुचाकी यावर टिक मार्क करून आपण त्याचा आन्सर की उत्तर निवडलेलं आहे. हे आपले झाले 3 प्रकारचे आपण प्रश्न वापरून आपण प्रश्नपत्रिका तयार केली आहे. आता ही प्रश्नपत्रिका प्रश्नकर्त्याला म्हणजे उत्तर देणाऱ्याला दिसेल कशी त्याच्यासाठी आपण प्रिव्ह्यू मध्ये बघायचं आहे. प्रिव्ह्यू आपण प्रिव्ह्यू पाहतोय की जो उत्तर सोडवणारा विद्यार्थी त्याला आपली प्रश्नपत्रिका नेमकी दिसेल कशी. तर आपल्या लक्षात येईल इथं की ईमेल दिसतोय, त्याच्यानंतर नाव वगैरे यायला पाहिजे होतं पण त्यानंतर प्रश्नाचा प्रकार आला 1 2 पुन्हा नाव मध्ये आलं, पुन्हा प्रश्न आले 2 आणि परत इयत्ता तुकडी म्हणजे हा क्रम सगळा वर खाली झालेला आहे. तर आपण ज्यावेळा माहिती गोळा करतो विद्यार्थ्याची त्यावेळा असा क्रम वर खाली होऊन चालणार नाही. म्हणून आपल्याला याच्या सेटिंग मध्ये थोडासा बदल करावा लागेल. आपण परत आपल्या एडिट मध्ये येऊ. एडिट व्ह्यू मध्ये यायचं आहे आणि सेटिंग मध्ये जायचं. सेटिंग मध्ये आल्यानंतर आपल्याला इथं जनरल मध्ये आपण काही बदल करू शकत नाही, करायची गरज नाहीये. पण आपल्याला प्रेझेंटेशन मध्ये आहे स्विफ्ट क्वेश्चन ऑर्डर त्यातलं काढून टाकायचं म्हणजे तो प्रश्नाची जी ऑर्डर आहे ती वर खाली करणार नाही आणि सेव्ह म्हणायचं. आता आपण परत प्रिव्ह्यू बघितला की आपल्या लक्षात येईल ते. आता आपलं आलेलं आहे बरोबर ईमेल, नाव, इयत्ता, तुकडी आणि मग पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आणि हा शेवटचा 4था प्रश्न. अशा प्रकारे आपली प्रश्नपत्रिका तयार झालेली आहे. इथं सबमिट ऑप्शन आहे आणि सबमिटच्या आधी आपल्याला सेंड मी अ कॉपी ऑफ रिस्पॉन्स म्हणजे जर त्या विद्यार्थ्यानं कॉपी मागितली तर तो इथं टिक मार्क केलं तर त्याला कॉपी जाईल, नसेल तर टिक मार्क नाही केलं तर जाणार नाही. अशा प्रकारे आज आपण प्रश्नपत्रिकेचे काही प्रश्नाचा वापर करून प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. उर्वरित जे प्रश्न आहेत प्रकार ते आपण पुढच्या 4थ्या आणि अंतिम भागात बघणार आहोत. धन्यवाद मंडळी. असंच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या वेळी नक्कीच भेटू.